Last time we have seen how the molecule is formed by the attractive force between the atoms and the binding energy curve we have explained. Now we have to consider different types of bonds. In case of molecules, atoms are held together by an attractive force, and this attractive force is called a bond. There are different bonds. Out of these, there are four main types: van der Waals bond, then ionic bond, covalent bond, and metallic bond. Okay. Now, in this case, we have to consider or we have to start by ionic bond. In case of ionic bond, the ions are formed by using atoms. And we know how the ions are formed. We know in the first chapter we have seen that atom is a neutral. That means there are number of protons equal to number of electrons. Therefore, the atom is neutral. Okay. But if any atom, suppose in case of any atom, suppose electrons are released. Electrons are released. The last orbit electrons may release. And if the electrons are released, then the number of electrons or charge on the electron becomes less than the charge on the proton. That means the positive charge is greater than the negative charge. Then such an atom is called positive ion. Such an atom is called positive ion. In other case, suppose any atom is taking 1 or 2 or 3 or 4 electrons, that means the negative charge is greater than the positive charge. एखाद्या ॲटमने जर इलेक्ट्रॉन्स घेतले 1, 2, 3 काय जे असतील ते, तर इलेक्ट्रॉनची संख्या किंवा इलेक्ट्रॉनिक चार्जची संख्या प्रोटॉनच्या चार्जपेक्षा जास्त होईल. दॅट इज कॉल्ड आयन अँड दॅट इज द निगेटिव्ह आयन. दॅट इज द निगेटिव्ह आयन. Now, if such a situation occurs, there is a positive ion and there is a negative ion. Then in between positive ion and negative ion, there is attractive force. There is attractive force. And this attractive force is responsible for the bonding. That bonding is called ionic bond. That bonding is called ionic bond. तर पहिल्या चॅप्टरमध्ये आपण हे बघितलेलं आहे की ॲटम हा न्यूट्रल असतो. ॲटम हा न्यूट्रल असतो. न्यूट्रल म्हणजे काय की प्रोटॉनवरती पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि इलेक्ट्रॉनवरती निगेटिव्ह चार्ज असतो. न्यूट्रॉनवरती कुठलाही चार्ज नसतो. त्यामुळं ॲटममध्ये पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज हे दोन्ही इक्वल असतात, सारखेच असतात. म्हणून इफेक्टिव्ह चार्ज ॲटमवरती नसतो. ॲटमवरती नसतो. पण काही केसेसमध्ये काय होतं, इफ वी नो सम ॲटम्स आर अनस्टेबल. काही ॲटम्स काय असतात, अनस्टेबल असतात. स्टॅबिलिटी, कंडिशन ऑफ स्टॅबिलिटी काय असते ॲटमची, तर लास्ट ऑर्बिटला आपण 8वी पासून शिकत आलेलो आहोत की स्टेबल कधी असतो ॲटम, की व्हॅलन्स ऑर्बिटमध्ये जर इलेक्ट्रॉनची संख्या 2 किंवा 8 असेल, दॅट पर्टिक्युलर ॲटम इज अ स्टेबल. व्हॅलन्सी 8 किंवा 2. ओके. असं जर असेल तर ॲटम स्टेबल असतो, अदरवाईज ॲटम अनस्टेबल असतो. आता स्टेबल आणि अनस्टेबल म्हणजे काय, जर लास्ट ऑर्बिटमध्ये 8 इलेक्ट्रॉन असतील बॅलन्समध्ये, दॅट पर्टिक्युलर ॲटम इज अ स्टेबल ॲटम. असा स्टेबल ॲटम इलेक्ट्रॉन्स घेत नाही किंवा इलेक्ट्रॉन्स सोडत पण नाही. ओके. बट इफ ॲटम इज अनस्टेबल, देन इट मे बी लिव्ह और इट मे टेक इलेक्ट्रॉन्स. अनस्टेबल असेल तर इलेक्ट्रॉन घेतला जाईल किंवा इलेक्ट्रॉन सोडला जाईल.
जर इलेक्ट्रॉन सोडला तर निगेटिव्ह चार्ज हा कमी होईल पॉझिटिव्ह चार्जपेक्षा. नेट चार्ज ऑन द ॲटम इज नाऊ पॉझिटिव्ह चार्ज अँड दिस इज कॉल्ड आयन. चार्ज असेल ॲटमवरती कुठल्या तरी प्रकारचा तर याला आयन असं म्हणतात. अँड दॅट इज कॉल्ड पॉझिटिव्ह आयन. काही केसेसमध्ये इलेक्ट्रॉन्स घेतले जातात, म्हणजे इलेक्ट्रॉनचा चार्ज किंवा निगेटिव्ह चार्ज हा जास्त होतो ॲज कम्पेअर टू द चार्ज ऑन द प्रोटॉन. आणि अशा वेळी जो ॲटम पॉझिटिव्हली चार्ज बनतो, आता पॉझिटिव्हली चार्ज ॲटम असेल तर याला आयन आपण म्हणतो. दॅट इज कॉल्ड इलेक्ट्रॉन जर घेतला तर निगेटिव्ह चार्ज जास्त होईल ॲज कम्पेअर टू द पॉझिटिव्ह चार्ज. आणि असा जो ॲटम असेल यावरती नेट चार्ज निगेटिव्ह असेल, दॅट इज कॉल्ड अ निगेटिव्ह आयन. पॉझिटिव्ह आयन आणि निगेटिव्ह आयन, ओके, हे दोन्ही जर एकत्र आले, जवळ आले, तर पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज यांच्यामध्ये अट्रॅक्टिव्ह फोर्स असतो हे आपल्याला माहिती आहे. And then by using this attractive force, a bond is formed and that bond is called ionic bond. आपण 8वी पासून शिकत आलेलो आहोत की such a bond is formed in case of NaCl, मीठ. ओके, NaCl मध्ये अशा प्रकारचा बॉन्ड फॉर्म होतो. दिस इज कॉल्ड आयोनिक बॉन्ड. दिस इज कॉल्ड आयोनिक बॉन्ड. ओके, तर बघूया आपण काय आयोनिक बॉन्ड. An ionic bond is a type of chemical bond formed through an electrostatic attraction. Electrostatic attraction means positive charge आणि negative charge यांच्यामध्ये जे attraction असतं that is called electrostatic attraction between the positive ion and the negative ion. One or more electrons from one atom may transfer to other atom and then ions are formed, and in between these ions there is a positive ion and negative ion. In between these two ions means positive ion and negative ion, there is attractive force. That means one atom releases electron, another atom takes electron. The released electrons, that atom is called positive ion, and the atom which taking the electrons, that is called negative ion. In between positive ion and negative ion there is attractive force. Now in ionic bonds are formed between an electropositive element which is usually metal, electropositive positive ions, and electronegative element, that is negative ion, which is usually non-metals. For example, NaCl, sodium and chlorine. Okay, the sodium is a metal, that is positive ion, and chlorine is negative ion, that is non-metal. In ionic bond formation, the electropositive atom, that is usually metal, whose ionization energy is low, releases some of electrons. Releases सोडून दिले जातात to achieve stable electron configuration, stability निर्माण करण्यासाठी. And after releasing some of its electrons, the atom becomes cation, that is positive ion. In case of electronegative atom, due to instability, it will take some electrons, that is affinity of positive, then accepts electrons. Again, to attain a stable electron configuration, and after accepting electrons, म्हणजे इलेक्ट्रॉन घेतल्यानंतर atom becomes an anion, that is negative. The electrostatic attraction between these two ions is called ionic bond. Okay, for example, common table salt is sodium chloride, which is very good example of this type of bonding. तर हे आपण 8वी पासून बॉन्डिंग NaCl मधलं आयोनिक बॉन्ड आहे हे शिकत आलेलो आहोत. ओके, इन केस ऑफ सोडियम देर आर 11 electrons, total number of electrons are 11. Okay, then in first orbit there are 2 electrons, in the second orbit there are 8 electrons, 8 plus 2, that is 10 electron, and the last orbit having 1 electron. Okay, in the last orbit there is no 2 electrons or there is no 8 electrons. 2 किंवा 8 इलेक्ट्रॉन असतील तरच स्टॅबिलिटी असेल, अदरवाइज इट इज अनस्टेबल. ओके,
11 इलेक्ट्रॉन्स असतात सोडियममध्ये. त्यापैकी 2 इलेक्ट्रॉन फर्स्ट ऑर्बिटला जातील 8 इलेक्ट्रॉन 2n² फॉर्म्युलेनुसार. 8 इलेक्ट्रॉन सेकंड ऑर्बिटला जातील आणि थर्ड ऑर्बिटला 1 इलेक्ट्रॉन राहील. आणि मी सांगितलेलं आहे ऑक्टेट किंवा डुप्लेट जर असेल किंवा 8 इलेक्ट्रॉन किंवा 2 इलेक्ट्रॉन जर असेल तर स्टॅबिलिटी असते, अदरवाईज अनस्टेबल. म्हणजे 1 इलेक्ट्रॉन लास्ट ऑर्बिटला असेल तर सोडियम ॲटम सिंगल ॲटम जर आपण घेतला तर दॅट विल बी अनस्टेबल. आणि युनिव्हर्समध्ये प्रॉपर्टी असते कुठल्याही मटेरियलची किंवा कुठलीही, की स्टेबिलिटी निर्माण करण्याची प्रॉपर्टी असते. मग स्टेबल होण्यासाठी 1 इलेक्ट्रॉन सोडायला लागेल किंवा 1 इलेक्ट्रॉन घ्यायला लागेल. ओके, तर सोडियम ॲटम काय करतो तर 1 इलेक्ट्रॉन सोडून देतो. 1 इलेक्ट्रॉन सोडल्यामुळं काय झालं की फर्स्ट ऑर्बिटला 2 इलेक्ट्रॉन आहेत आणि सेकंड ऑर्बिटला 8 इलेक्ट्रॉन आहेत. 1 इलेक्ट्रॉन सोडल्यामुळे लास्ट ऑर्बिटला आता 8 इलेक्ट्रॉन असतील. म्हणजे 8 इलेक्ट्रॉन असेल तर स्टॅबिलिटी होईल, नंबर 1. आणि नंबर 2 काय होईल, 1 इलेक्ट्रॉन सोडल्यामुळं इलेक्ट्रॉनची संख्या कमी होईल ॲज कम्पेअर टू दी प्रोटॉन्स. म्हणून प्रोटॉनचा पॉझिटिव्ह चार्ज हा इलेक्ट्रॉनच्या निगेटिव्ह चार्जपेक्षा थोडा जास्त होईल. जास्त झाल्यामुळं नेट जो चार्ज असेल त्या ॲटमवरती आता तो पॉझिटिव्ह असेल. आणि पॉझिटिव्ह असेल तर दॅट इज द पॉझिटिव्ह आयन. द सोडियम ॲटम हॅज 11 इलेक्ट्रॉन्स with 1 electron in outermost orbit which is unstable. हे इम्पॉर्टंट आहे. स्टॅबिलिटीसाठी लक्षात ठेवा, 2 इलेक्ट्रॉन लास्ट ऑर्बिटला असेल तर स्टेबल किंवा 8 इलेक्ट्रॉन लास्ट ऑर्बिटला असेल तर स्टेबल, अदरवाईज अनस्टेबल. अँड हॅव लो आयोनायझेशन एनर्जी अँड हेन्स इझिली लुजन अन इलेक्ट्रॉन. तो इलेक्ट्रॉन सोडून देतो. इन केस ऑफ क्लोरीन देर आर 17 इलेक्ट्रॉन्स. आता 17 इलेक्ट्रॉन क्लोरीनमध्ये आहेत. तर 17 इलेक्ट्रॉनचं डिस्ट्रीब्युशन होणार आहे. फर्स्ट ऑर्बिटमध्ये 2 इलेक्ट्रॉन असतील, सेकंड ऑर्बिटमध्ये 8 इलेक्ट्रॉन असतील, म्हणजे 8 आणि 2 10 झाले. राहिले 17 इलेक्ट्रॉन. तर 17 इलेक्ट्रॉन हे लास्ट ऑर्बिटमध्ये असते. म्हणजे 8 किंवा 2 ही संख्या होत नाही, म्हणून क्लोरीन ॲटम सुद्धा अनस्टेबल असेल. ओके, आता अनस्टेबल असेल तर त्याला बाहेरून 1 इलेक्ट्रॉन घ्यायला लागेल. 1 इलेक्ट्रॉन घेतला तर काय होणार आहे, 8 इलेक्ट्रॉन होतील लास्ट ऑर्बिटमध्ये अँड देन इट विल बिकम अ स्टेबल. पण स्टेबल झाल्यानंतर इलेक्ट्रॉनची संख्या प्रोटॉनपेक्षा जास्त होणार आहे, म्हणून निगेटिव्ह चार्ज हा जास्त होणार आहे. दॅट इज कॉल्ड अ निगेटिव्ह आयन. द Cl atom has 17 electrons with 7 electrons in the outermost orbit which is unstable. This element has high electron affinity. इलेक्ट्रॉन घेण्याची ॲफिनिटी त्याची जास्त असेल अँड स्ट्रॉंगली टेंड टू ॲक्वायर अन इलेक्ट्रॉन. तो इलेक्ट्रॉन ॲक्वायर करतो. when sodium and chlorine are combined, okay, the sodium atom each lose an electron. सोडियम ॲटम 1 इलेक्ट्रॉन सोडून देतो, फॉर्मिंग कॅटायन, पॉझिटिव्ह आयन तयार होईल. आणि तो सोडलेला ॲटम हा क्लोरीन ॲटम ॲक्सेप्ट करेल. क्लोरीन ॲटमने ॲक्सेप्ट केलं दॅट विल बिकम ॲनायन. अँड इन बिटवीन कॅटायन अँड ॲनायन, पॉझिटिव्ह आयन आणि निगेटिव्ह आयन यांच्यामध्ये अट्रॅक्टिव्ह फोर्स असेल. ओके, अँड दिस फॉर्म्स अ सोडियम क्लोराईड NaCl molecule. In this figure, this formation is given Na plus Cl is equal to Na plus plus Cl minus. Na plus is the positive ion, Cl minus is the negative ion. In between positive ion and negative ion, there is attractive force and NaCl is formed. Okay, this is the sodium atom. First atom is a sodium atom. This loses 1 electron and this 1 electron is taken by the chlorine atom. This becomes positive ion. Sodium becomes positive ion. Chlorine becomes negative ion. This is Na plus and this is Cl minus. In between Na plus and Cl minus, there is attractive force and the sodium chloride NaCl molecule is formed. This is called ionic bond. This is called ionic bond. Then characteristics of ionic bond. Ionic bond is fairly strong. तर आयोनिक बॉन्ड लक्षात घेताना मीठ समोर आणायचं. आपण मीठ माहिती आहे आपल्याला.
इट इज फेअरली स्ट्रॉंग, म्हणजे फार स्ट्रॉंग नसतो. इझिली वी कॅन ब्रेक फ्रॉम अमाऊंट ऑफ वर्क रिक्वायर्ड टू डिसोसिएट अन आयोनिक सॉलिड इन टू इट्स कंपोनंट. ओके, म्हणजे आपण इझिली त्याला डिसोसिएट करू शकतो, स्ट्रॉंग नाही राहत. द मॅग्निट्यूड ऑफ कोहिजिव्ह एनर्जी इज 5 to 10 इलेक्ट्रॉन व्होल्ट. कोहिजिव्ह एनर्जी म्हणजे काय, तर बॉन्ड ब्रेक करण्यासाठी जी एनर्जी लागते दॅट इज कॉल्ड कोहिजिव्ह एनर्जी. नंबर 2, on account of such a strong binding the ionic crystal are hard and have relatively high melting point and boiling point. मीठ बघा, आपण खडे मीठ जर घेतलं तर ते थोडं हार्ड आपल्याला दिसेल. ओके, नेक्स्ट, आयोनिक क्रिस्टल्स आर क्वाईट सोल्युबल इन आयोनायझिंग सॉल्व्हंट. मीठ हे पाण्यामध्ये विरघळते हे आपल्याला माहिती आहे. द सोल्युशन बिंग हायली डिसोसिएटेड विथ फ्री आयन्स. विरघळल्यानंतर सोडियम पॉझिटिव्ह आयन आणि क्लोरीन निगेटिव्ह आयन्स सेपरेट होतात. ओके, द लार्जर the difference in electronegativity between the two atoms involved in the bond, the more is the ionic the bond is. Polar means there is a separation of positive charge and the negative charge. In some cases it happens. Okay, larger the difference in the electronegativity between the two atoms means two ions involved in the bond, the more ionic the bond is. Ionic means there is a separation of positive charge and there is separation of negative charge, that is called a polar. These are the properties or characteristics of ionic bond. Then the next bond we have to see, that is called a covalent bond. Now in case of covalent bond, the covalent bond is formed by sharing of the electrons. आता शेअरिंग म्हणजे काय, की दोन ॲटम एकत्र येतील, 2 किंवा 3 किंवा 4 ॲटम एकत्र येतील. एकत्र आल्यानंतर ते इलेक्ट्रॉन्स शेअर करतील. शेअर, आता शेअरिंग आपल्याला माहिती आहे. ओके, म्हणजे जे इलेक्ट्रॉन शेअर होतील ते इलेक्ट्रॉन दोन्ही ॲटमसाठी काम करतील. आपण शेअर करतो ना, जसं शेअरिंग करतो म्हणजे काय करतो, द सेम थिंग बोथ वी आर युजिंग or all we are using, that is called a sharing. Okay, the covalent bond is formed between the two atoms by sharing of pairs of electrons between the atoms. आता पेअर्स ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजे काय, या ॲटमचा एक इलेक्ट्रॉन आणि दुसऱ्या ॲटमचा एक इलेक्ट्रॉन, दॅट इज द पेअर अँड दिस इज द शेअरिंग. शेअरिंग म्हणजे काय, की ते दोन्ही ॲटम, ते दोन्ही इलेक्ट्रॉन त्या दोन्ही ॲटमसाठी काम करतील. ओके, द बेसिक थिंग इज दॅट इफ द ॲटम इज अनस्टेबल, it will try to make 8 electrons or 2 electrons in their valence shell. जेव्हा ॲटम अनस्टेबल असतो त्यावेळी तो ॲटम लास्ट ऑर्बिटमध्ये 2 किंवा 8 इलेक्ट्रॉन करण्याचा प्रयत्न करतो. ओके, बघ पहिल्या केसमध्ये आपण बघितलं, तो इलेक्ट्रॉन सोडून देतो किंवा इलेक्ट्रॉन घेतो. या केसमध्ये आपल्याला काय बघायचं आहे, की लास्ट ऑर्बिटमध्ये 8 इलेक्ट्रॉन जनरेट करण्यासाठी तो इलेक्ट्रॉन शेअर करतो. शेअर करतो. मग शेअर केल्यामुळं काय होतं, की लास्ट ऑर्बिटमध्ये 2 इलेक्ट्रॉन येतात किंवा 8 इलेक्ट्रॉन येतात. त्यामुळं ॲटम बिकम्स स्टेबल. ओके, in this type of bonding the valence electrons are shared equally between neighboring atoms rather than being transferred from one atom to the another atom. इलेक्ट्रॉन सोडले जात नाही किंवा इलेक्ट्रॉन्स घेतले जात नाही, ते इलेक्ट्रॉन काय करतात, एकमेकांमध्ये शेअर करतात. फॉर एक्झाम्पल द सिम्पलेस्ट कोव्हॅलंट बॉन्ड इज फॉर्म्ड इन हायड्रोजन मॉलिक्यूल. आता हायड्रोजन मॉलिक्यूल म्हणजे H2. याचा अर्थ असा होतो की 2 इलेक्ट्रॉन, 2 ॲटम एकत्र येतात आणि हायड्रोजन मॉलिक्यूल फॉर्म होतो. ओके, तर पहिल्या आपल्याला माहिती आहे, इन केस ऑफ हायड्रोजन ॲटम इन द लास्ट ऑर्बिट देर इज ओनली 1 इलेक्ट्रॉन. आता ओनली 1 इलेक्ट्रॉन असल्यामुळं सिंगल ॲटम जर आपण घेतला दॅट इज अनस्टेबल, कारण 2 ॲटम होत नाही, डबलेट रूल सॅटिस्फाय होत नाही किंवा ऑक्टेट रूल सॅटिस्फाय होत नाही, दॅट इज अनस्टेबल. ओके,
स्टॅबिलिटी निर्माण करण्यासाठी तो काय करतो, दुसऱ्या हायड्रोजन ॲटमचा एक इलेक्ट्रॉन आणि स्वतःचा एक इलेक्ट्रॉन हा शेअर केला जातो. हा शेअर केला जातो. मग शेअरिंग केल्यामुळे काय झालं, पहिल्या हायड्रोजन ॲटमच्या लास्ट ऑर्बिटमध्ये आता 2 इलेक्ट्रॉन दिसतील आणि दुसऱ्या हायड्रोजनच्या ॲटममध्ये पण लास्ट ऑर्बिटला 2 इलेक्ट्रॉन दिसतील आणि आता दोन्ही ॲटम स्टेबल होतील आणि कंटिन्युअसली ते जे 2 इलेक्ट्रॉन्स आहेत, पेअर इलेक्ट्रॉन पेअर, ते कंटिन्युअसली शेअरिंगमध्ये असतील. दॅट इज कॉल्ड अ हायड्रोजन मॉलिक्यूल. फॉर एक्झाम्पल, the simplest covalent bond is formed in hydrogen molecule. In the molecule H2, the hydrogen atoms share the 2 electrons via covalent bonding. Hydrogen atom has valence of 1, म्हणजे last orbit ला 1 electron, and is therefore surrounded by 2 electrons, that is doublet. कसे सराउंड करतील, 1 इलेक्ट्रॉन फ्रॉम इटसेल्फ, स्वतःचं एक इलेक्ट्रॉन, आणि दुसऱ्याचा अँड 1 फ्रॉम अदर हायड्रोजन ॲटम, आणि दुसऱ्या हायड्रोजनचा ॲटमचा एक इलेक्ट्रॉन, हे दोन्ही शेअर होतील आणि शेअर झाल्यानंतर जो बॉन्ड फॉर्म होईल दॅट इज कॉल्ड कोव्हॅलंट बॉन्ड, इट इज कॉल्ड H2. नाउ इन दिस फिगर A, number 1 hydrogen atom separate and number 2 second hydrogen atom separate. If they come closer together, then 1 electron from the first hydrogen atom and 1 electron from the second hydrogen atom, hydrogen molecule is formed, HH single bond, single pair म्हणून single bond. Okay, this is called hydrogen bond and hydrogen molecule and covalent bond. Another example, CH4, methane. In case of CH4, there is 3 atoms. There are 3 atoms. One atom is carbon atom and 4 atoms, that is hydrogen atoms. Okay. How many total number of atoms are there? 5 atoms are there, but 2 types of atoms. One is carbon atom and other is hydrogen atom. Okay. In case of carbon atom, in the last orbit, there are 4 electrons. कार्बन ॲटमचं व्हॅलन्सी आपल्याला माहिती आहे 4 असते. ओके, अँड देअरफॉर इट विल नॉट सॅटिस्फाय और इट इज नॉट सॅटिस्फाईड, इट इज नॉट सॅटिस्फाईड डबलेट और ऑक्टेट. डबलेट किंवा ऑक्टेट सॅटिस्फाय होत नाही. देअरफॉर दिस ॲटम इज अनस्टेबल. दिस ॲटम इज अनस्टेबल and therefore it will try to become a stability or stable by sharing another 4 electrons from the 4 hydrogen atoms which are coming near to or neighbor to the carbon atom. कार्बन ॲटमच्या जवळ जे 4 हायड्रोजन ॲटम्स येतील, त्या 4 हायड्रोजन ॲटमच्या लास्ट ऑर्बिटमध्ये एक एक इलेक्ट्रॉन असतो. तो एक एक इलेक्ट्रॉन 4 हायड्रोजन ॲटमचा शेअर करून, आता इफ वी कन्सिडर अ कार्बन ॲटम, इन केस ऑफ कार्बन ॲटम देर आर 8 इलेक्ट्रॉन्स इन द लास्ट ऑर्बिट. कार्बन ॲटमकडे जर आपण बघितलं तर कार्बन ॲटमच्या लास्ट ऑर्बिटमध्ये आता आपल्याला 8 इलेक्ट्रॉन दिसतील. देन द कार्बन ॲटम बिकम्स अ स्टेबल. Similarly, if we consider each hydrogen atom, in the last orbit of each hydrogen atom, there are 2 electrons. There are 2 electrons, that is doublet condition is satisfied, and therefore all these 4 hydrogen atoms are stable. And therefore, how many bonds are formed here? Total 4 bonds are formed. 4 pairs are shared. Therefore, 4 bonds are formed. Therefore, in case of CH4, there are 4 bonds by sharing of electrons between the carbon atom and another 4 hydrogen atoms. This is called the covalent bond in case of methane. Okay, this is another example. Let us take next example in case of silicon or germanium. Silicon or germanium. In silicon or germanium, the valency is 4. And therefore, what will happen if the valency is 4? Then what will happen? The atoms are unstable.
atoms are unstable. And therefore, what will happen? Valence is Fourier, silicon or germanium दोन्हीमध्ये 4 इलेक्ट्रॉन्स असतील ॲटम मध्ये लास्ट ऑर्बिटला. दीज आर इन द लास्ट ऑर्बिटला. ओके, म्हणून सिलिकॉन असेल तर सिलिकॉनचेच आणखीन 4 ॲटम शेअर करतील आणि 4 बॉन्ड फॉर्म होतील. खाली दाखवलेले बघा बी मध्ये, फिगर बी मध्ये सिलिकॉनचेच आणखीन 4 ॲटम एकत्र येतील आणि टोटल 5 ॲटम मिळून बॉन्ड फॉर्म होतील. ओके, इन दिस वे चेन ऑफ फॉर्मेशन ऑफ बॉन्ड इज कंटिन्यू. म्हणजे प्रत्येक सिलिकॉन ॲटमच्या भोवती आणखीन 4 सिलिकॉन ॲटमनी शेअरिंग केलेलं असेल आणि इन दिस वे मटेरियल इज फॉर्म. इन दिस वे मटेरियल, दिस इज द सिंगल बॉन्ड, या ठिकाणी सिंगल मॉलिक्यूल दाखवलेलं आहे. आणखीन जे 4 इलेक्ट्रॉन 4 ॲटम असतील म्हणजे सेंट्रलचा एक ॲटम तो फुलफिल झाला, स्टेबल झाला. ओके, पण आता बाजूचे जे 4 ॲटम आहेत ते अनस्टेबल आहे, कारण त्यांच्या लास्ट ऑर्बिटमध्ये 8 इलेक्ट्रॉन नाही आहेत. म्हणून ते आणखीन 3 इलेक्ट्रॉन घेतील. प्रत्येक ॲटम आणखीन 3 इलेक्ट्रॉन 3 ॲटम घेऊन शेअरिंग करून 8 इलेक्ट्रॉन स्वतःच्या ऑर्बिटमध्ये क्रिएट करण्याचा प्रयत्न करेल. ओके, तसं प्रत्येक ॲटम सिलिकॉनचा आपल्या लास्ट ऑर्बिटमध्ये 8 इलेक्ट्रॉन घेण्याचा प्रयत्न करेल आणि मटेरियल फॉर्म होईल. दिस इज कॉल्ड द कोव्हॅलंट बॉन्ड इन केस ऑफ सिलिकॉन और जर्मेनियम सेमीकंडक्टर्स. त्यानंतर वॉटर मॉलिक्यूल इज अगेन अ कोव्हॅलंट बॉन्ड. तर वॉटर मॉलिक्यूलमध्ये H2O, देर आर 2 हायड्रोजन ॲटम्स and 1 oxygen atom. Okay, in case of oxygen atom the valency is 6. Valency is 6, and it will try to become a stable by sharing of more 2 electrons from the 2 hydrogen atoms. म्हणजे ऑक्सिजन ॲटमला लास्ट ऑर्बिटमध्ये 6 ॲटम्स आहेत, 6 इलेक्ट्रॉन्स आहेत, म्हणजे व्हॅलन्सी 6. ओके, आता व्हॅलन्सी 6 म्हणजे 2 किंवा 8 नाही येतं, म्हणून ऑक्सिजन ॲटम हा अनस्टेबल असेल. आणि जेव्हा अनस्टेबल असेल तो स्टेबल होण्याचा प्रयत्न करेल. मग आणखी किती इलेक्ट्रॉन लागणार आहेत स्टेबल होण्यासाठी? तर 2 इलेक्ट्रॉन, म्हणजे ऑक्टेट फॉर्म होईल. मग ते 2 इलेक्ट्रॉन शेअर केले जातील आणखी 2 हायड्रोजन ॲटमशी. ओके, तर फिगर ए मध्ये जे दाखवलेले सिंगल हायड्रोजन ॲटम आणि सिंगल ऑक्सिजन ॲटम. फिगर बी मध्ये दाखवलेले आहेत की 2 ऑक्सिजन ॲटमचे लास्ट ऑर्बिटचे 2 इलेक्ट्रॉन आणि कार्बनचा 1 इलेक्ट्रॉन, असा 2 कोव्हॅलंट बॉन्ड हे फॉर्म होतील. 2 कोव्हॅलंट बॉन्ड फॉर्म होतील बाय युझिंग 2 हायड्रोजन ॲटम्स. आणि ज्या 2 आणखीन पेअर्स शिल्लक राहिलेले आहेत, 2 आणखी पेअर जे शिल्लक राहिलेले आहेत त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बॉन्ड फॉर्म होणार नाही. दीज आर कॉल्ड लोन पेअर्स. याला काय म्हणायचं? लोन पेअर्स. हे शेअरिंग नाही आहे, नो शेअरिंग, लोन पेअर. ओके, दिस इज कॉल्ड ऑक्सिजन ॲटम. इफ वी सी द लास्ट ऑर्बिट ऑफ ऑक्सिजन ॲटम, देर आर 8 इलेक्ट्रॉन्स. 8 इलेक्ट्रॉन असल्यामुळं ऑक्सिजन ॲटम आता स्टेबल झालेला आहे. आणि हायड्रोजन ॲटमच्या लास्ट ऑर्बिटमध्ये जर आपण बघितलं, देर आर 2 इलेक्ट्रॉन्स, then both the hydrogen atoms are stable, and in this way H2O molecule is formed. Okay, and therefore H2O is made up of hydrogen atom covalent bond by oxygen atom. While this bonding involves sharing of electrons, they are not shared equally, the oxygen atom having more protons. Okay, oxygen atom having more protons, कारण लास्ट पॉझिटिव्ह अँड अट्रॅक्ट द इलेक्ट्रॉन्स निगेटिव्ह, म्हणून इलेक्ट्रॉनला तो किंवा इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी आपण असं म्हणतो त्याला, मोर स्ट्रॉंगली. ओके, दस ऑक्सिजन ॲटम बिकम स्लाइटली निगेटिव्ह. कारण का? की ऑक्सिजन ॲटमच्या लास्ट ऑर्बिटमध्ये प्रोटॉनपेक्षा आता जास्त इलेक्ट्रॉन्स आलेले आहेत. ओके, म्हणून तो स्लाइटली निगेटिव्ह बनेल. And hydrogen atom becomes slightly positive. Therefore, here this is a polar bond.
This is the polar bond. Negative charge and positive charge, they are separated. Hence it is a polar. Okay. The hydrogen atom जो असेल तो slightly positive असेल आणि oxygen atom जो असेल तो slightly negative असेल. In between negative and positive there is a separation, therefore it is a polar bond. Then types of covalent bonds. आपण बघितले there are three types of covalent bonds: single covalent bond, double covalent bond and triple covalent bond. In case of single covalent bond is formed by mutual sharing of one electron pair, that is important, between the two atoms. One electron pair असेल तर that is called a single atom. For example, HCl मध्ये single, carbon carbon मध्ये single, Br मध्ये single. These are the examples. In case of double covalent bond, two electron pairs are shared between the two atoms. दोन इलेक्ट्रॉन पेयर जर शेअर होत असतील, that is called a double covalent bond, that is O2 or C2. Okay, in between CC there is a double covalent bond, OO there is a double covalent bond. Similarly, if three electron pairs are